शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर आगामी निवडणुका होऊ देणार नाही असा गंभीर इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी दिलाय। राज्य सरकारला त्यांनी हा इशारा दिलेला आहे। दिवाळीपूर्वी मदतीचं तात्पुरतं आश्वासन सरकारनं दिलं होतं, मात्र शेतकऱ्यांना अद्याप मदत मिळालेली नाही। त्यामुळे राज्यभरातील शेतकरी संघटनेचे नेते आणि संघटनांसोबत मिळून मोठं आंदोलन उभं करणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे। निवडणूकच होऊन देणार नाही तर राज्यात मारा शेतकरी सगळे होऊनच द्यायचं नाही। ज्या राज्यात शेतकरी सुखी नाही काय निवडणूक घेतो रे? तुमचा गुलाल तिकडे फेका नाही खाणार नदीत वाड्यात जाऊन तिकडे। इथं आमचे मरायचे बरे आले, इथं संसार उद्ध्वस्त झाले सगळ्या शेतकऱ्यांचे। मतदान मागायला आम्हालाच येणार आणि आम्ही बी मतदान करणार। मायाला आपण तरी किती पागल आहेत। मग फक्त एकच इमानदारी, आम्ही मॅनेज होणार नाही। शेतकऱ्यांना 100% न्याय देणार। जे 60-70 वर्ष झाले नाही ना, एका टप्पूत आम्ही सरळच करणार सरकारला।